हॅलो गाईज, आता तर आपण एक्सरसाइज नंबर 6.2 ला स्टार्ट करूया. आय होप सगळ्यांना बीपीटी थेरम आणि कॉर्नर्स ऑफ बीपीटी थेरम कळले असतील आणि सिम्युलेटरी ट्रायंगल काय असतं हे सुद्धा कळले असेल. ते नीट बघा, नसेल कळले तर तुम्ही मला विचारू शकता. पर्सनल वरती सुद्धा मेसेज करून विचारू शकता किंवा मला फोन करा, मी तुम्हाला नक्कीच एक्सप्लेन करेन. आणि सिरियसली थोडासा स्टडी करायला सुरुवात करा, खूप हाय टाइम आहे हा. तर 6.2 आता मी या व्हिडिओमध्ये फक्त पहिले 5च क्वेश्चन सॉल्व्ह करतोय. टोटल 10 क्वेश्चन आहेत तर 5च करतोय. उरलेले 5 मी उद्या करून देईल. काही नाही, सोपं आहे. मी तुम्हाला तरी पण ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगतोय. व्हॉट इज बीपीटी थेरम. बीपीटी थेरम काय, सपोज ट्रायंगल आहे, मध्ये इंटरसेक्ट केलेली लाईन आहे, नाव दिले आपण ए बी सी, इथे आहे डी, इथे आहे ई. तर काय, सपोज डी ई पॅरलर टू बी सी असेल तर त्यांचा रेशो म्हणजे काय, ए डी अपॉन डी बी इज इक्वल टू काय असतं, ए ई अपॉन ई सी. याला म्हणतात बीपीटी थेरम. हे सगळ्यांच्या लक्षात पाहिजे, याच्यावरतूनच आपल्याला पूर्ण एक्सरसाइज सॉल्व्ह करायची. तर पुढे बघा काय करतो आपण. आता बघा ट्रायंगल दिलेले आहेत आणि आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. बघा त्यांनी क्वेश्चन मध्येच काय मेन्शन करून दिलेले आहे, डी ई इज पॅरलर टू बी सी. हे त्यांनी क्वेश्चन मध्येच मेन्शन केलेलं आहे, म्हणजे आपल्याला बीपीटी थेरम यूज करायचा. आता बीपीटी थेरम यूज करून आपल्याला काय करायचं, त्यांनी बघा ए डी दिलेलं आहे आणि आपल्याला सॉल्व्ह काय करायचं ते बघू शकता तुम्ही. आता क्वेश्चन नंबर 1 मी इथे ऑलरेडी लिहिलेलं आहे. तर बीपीटी थेरमनुसार काय येणार आहे बघा, मी इथे ऑलरेडी तेही मेन्शन करून दिलेलं आहे. क्वेश्चन नंबर 1, क्वेश्चन नंबर 1 ची डायग्राम काढलेली आहे. काय, सपोज डी ई इज पॅरलर टू बी सी असेल तर त्यांचा रेशो म्हणजे ए डी अपॉन डी बी असणार आहे आणि ए ई अपॉन काय असणार आहे, डी ई असणार आहे. कशावरतून, हे एवढं मोठं लिहिण्यापेक्षा तुम्ही असं बीपीटी थेरम सुद्धा लिहू शकता, फ्रॉम बीपीटी थेरम. मग आता याच्यावरती व्हॅल्यू प्लॉट करायची आपल्याला. बघा बरं, आता एडी ची पहिलं सगळ्यात पहिल्यांदा एडी ची जी व्हॅल्यू आहे ती इथे प्लॉट करणं गरजेचं आहे. कुठली व्हॅल्यू आहे एडी ची बघून सांगू शकता तुम्ही. एडी इज इक्वल टू काय, 1.5. बघा आहे ती 1.5. आता 1.5 नंतर काय करणार आहे आपण, डीबी ची व्हॅल्यू. बघा डीबी इथे, ती व्हॅल्यू इथे लिहिणं गरजेचं आहे. तर डीबी ची व्हॅल्यू किती आहे, 3. त्याच्यानंतर काय, एई ची व्हॅल्यू ती आहे 1. त्याच्यानंतर याची माहीत नाही आपल्याला, मग आपण त्याच्याऐवजी ई सीच लिहिणार आहोत. आता याच्यानंतर काय करणार आहे आपण, क्रॉस मल्टिप्लिकेशन. क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे कसं, क्रॉस मल्टी म्हणजे कसं की हे डिवाइड मध्ये ह्या साईडला आल्या मल्टिप्लाय मध्ये येणार, हे व 3 इकडे डिवाइड मध्ये राईट साईडला आल्या मल्टिप्लाय मध्ये येणार आहे. म्हणजे कसं लिहिणार आहे आपण, 1.5 मल्टिप्लाय बाय ई सी आणि 1 मल्टिप्लाय बाय 3 आन्सर येणार आहे. त्यानंतर ई सी ला तिथेच ठेवणार, 1.5 इकडे मल्टिप्लाय मध्ये आहे, ह्याच जर आपण त्याला राईट साईडला आणलं तर तो डिवाइड मध्ये येईल. तेही आपण इथे लिहूया. आता काय होणार आहे, 3.1. आता हे जर डिवाइड केलं तर त्याचा आन्सर किती येणार आहे बघा, 1.5 1 जा आणि 1.5 2 जा 3 येतं. म्हणजे सरळ सरळ याचा आन्सर किती येणार आहे, 2 सेंटीमीटर. आय होप सगळ्यांना हा क्वेश्चन समजलेला आहे, काही अवघड नाहीये. आता याच्यातला पहिल्यामधलाच क्वेश्चन नंबर 2 ही आपल्याला करायचा आहे, तोही सेम ह्याच मेथडनी. बघा इथे क्वेश्चन नंबर 2 आहे पहिल्यातलाच, काही वेगळं नाही. बीपीटी थेरमनुसार मी ऑलरेडी मेन्शन करून दिलेलं आहे की जर डीई इज पॅरलर टू बीसी असेल तर बीपीटी थेरम यूज होतोय, बीपीटी थेरम यूज होतं. मग आता एडी ची व्हॅल्यू इथे माहीत नाहीये तर एडीच लिहिणार आहे. डीबी ची व्हॅल्यू आहे 7.2. त्यानंतर एई ची व्हॅल्यू किती आहे, 1.8. ई सी ची व्हॅल्यू आहे 5.4. जे आता मी केलं तेच करून तुम्हाला हा क्वेश्चन पूर्णपणे सॉल्व्ह करायचा आहे. आय होप सगळ्यांना क्वेश्चन समजलेला आहे, बट तरी मी सांगतो 7.2 जर इकडे डिवाइड मध्ये आहे, ह्या साईडला आल्या मल्टिप्लाय मध्ये येईल. म्हणजे काय लिहिणार आहे आपण इथं, आणि हे इकडे डिवाइडचं इकडे गेल्या मल्टिप्लाय मध्ये येणार आहे. ओके, आय होप सगळ्यांना हे समजलेलं आहे. आता परत 5.4 इकडे मल्टिप्लाय मध्ये पलीकडच्या साईडला आला तर इकडचा इकडे आल्यावरती तो डिवाइड मध्ये येणार आहे. म्हणजे व्हॅल्यू काय मिळणार आहे आपल्याला, एडी इज इक्वल टू 1.8 मल्टिप्लाय बाय 7.2 अपॉन 5.4. आता जर हे आपण डिवाइड केलं, याचं कसं करू शकता तुम्ही, याचं मी दाखवतो तुम्हाला. इथे किती आहे, 1.8 मल्टिप्लाय बाय 7.2 आणि अपॉन काय 5.4. जर याचं सॉल्व्ह करायला गेलं तर तुम्ही काय लिहिणार आहे, 18 अपॉन 10 मल्टिप्लाय बाय 72 अपॉन 10 आणि 54 आहे तर 54 खाली आहे, मग याचा 10 कुठे लिहिणार आहे आपण,
मल्टिप्लाय बाय 70 मल्टिप्लाय बाय 10 आणि 10 मल्टिप्लाय बाय 10 किती येणार आहे 100. आता ही व्हॅल्यू तेच मग काय करणार आहे आपण 0 0 कॅन्सल करणार आहे 18 1 जा आणि 18 3 जा म्हणजे फायनल आन्सर काय राहणार आहे इथे काय येणार आहे इथे AD इज इक्वल टू 72/3 मल्टिप्लाय बाय 10 किती येणार आहे 30. जर याचं तुम्ही डिवाइड केलं तर आन्सर किती येतं हे तुम्ही बघू शकता किंवा आहे ते आन्सर ठेवलं तरी चालणार पण आय होप तुम्ही ट्राय करावं की काय येईल पुढे आन्सर म्हणजे जर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सॉल्व्ह केलं तर इथे येणार आहे 30 इथं किती येणार आहे 72 आता किती येणार आहे 32 जा 60 रिमाइंडर राहणार आहे 12 मग 12 राहिल्यानंतर काय करणार आहे इथे पॉईंट द्यावं लागेल पॉईंट दिला की इथे 0 येईल आणि 4 जा 120 म्हणजे आन्सर किती येणार आहे याचं फायनल आन्सर 2.4 येणार आहे फायनल आन्सर. आय होप सगळ्यांना हा क्वेश्चन समजलेला आहे फर्स्ट क्वेश्चन हा अशा पद्धतीने तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे काही डाऊट असेल तर तुम्ही मला विचारू शकता ठीक आहे. हा क्वेश्चन नंबर 1 झाला तर क्वेश्चन नंबर आपण 2 कडे जाऊया. हा क्वेश्चन नंबर 2 आहे. आता बघा क्वेश्चन नंबर 2 मध्ये काय काय दिलेल्या गोष्टी आहेत आपल्याला त्यांनी काय दिलेलं आहे आपल्याला क्वेश्चन नंबर 2 मध्ये की सपोज E and F are the point on a side PQ and PR respectively on a triangle PQR म्हणजे आपल्याला एक ट्रायंगल काढणं गरजेचं आहे त्याचं नाव काय देऊया आपण PQR आणि त्याच्यानंतर पॉइंट आहेत त्यांचं नाव E आणि F आहे म्हणजे इथं E आहे आणि ह्या साईडला काय F आहे असे पॉइंट आहे आणि त्यांनी परत मेन्शन केलेले आहे की EF इज पॅरलल टू QR म्हणजे ज्यावेळेस पॅरलल आलं म्हणजे बीपीटी थेरम आलं म्हणजे इथे मी बाजूला दाखवतो कसं करणार आहे परत बीपीटी AE इज पॅरलल टू QR आलं तर काय येणार आहे मग PE अपॉन EQ इज इक्वल टू PF अपॉन FR कशानुसार बीपीटी थेरमनुसार तेच आपण इथे सुद्धा मेन्शन करणार आहे आणि लिहिणार आहे नोटमध्ये काय लिहिणार आहे आपण आपला थेरम लिहायची गरजेचं आहे जो काय आपला पूर्ण थेरम आहे तो लिहिणार आहे आपण काय इफ अ लाईन डिवाइड इन टू साइड ऑफ अ ट्रायंगल इन अ सेम रेशो then a line is parallel to the third line. So बाकीच्या बीपीटी थेरमनुसार मी इथे लिहिले आपल्याला ते प्रूव्ह करून दाखवायचं आहे तर प्रूव्ह करून कसं दाखवायचं आहे की दोघांचा रेशो काय आला पाहिजे सेम तर ते बीपीटी थेरम ऍप्लिकेबल आहे बघा त्यांनी विचारले की काय सो इच ऑफ द फॉलोइंग केस स्टेट दॅट स्टेट म्हणजे इथं काय करायचं आपल्याला स्टेट हा शब्द प्रूव्ह करून दाखवायचा तर प्रूव्ह करून कसं दाखवणार आहे नीट बघा काय करणार आहे आपल्याला LHS इज इक्वल टू RHS प्रूव्ह करावं लागणार आहे LHS इज इक्वल टू RHS म्हणजे थेरम नुसार दाखवून म्हणजे पहिल्यांदा या साईडला काय लिहिणार आहे PE अपॉन EQ इज इक्वल टू आणि त्यांची व्हॅल्यू त्यांनी ऑलरेडी आपल्याला क्वेश्चन मध्ये मेन्शन करून दिलेले आहेत त्या वाटलंच तर मी डायग्राम मध्ये सुद्धा मेन्शन करतो ओके तर त्या इथे लिहिलेले आहेत मी तर पुढे काय करणार आहे आपण इथे सुद्धा PF अपॉन FR त्याची व्हॅल्यू लिहिली तर आता पुढे आपण सॉल्व्ह करणार आहे याचं म्हणजे याचा एक पॉईंट सरकल्यावरती खाली किती येणार आहे 30 आणि 30 म्हणजे याचं किती येणार आहे 13/10 याचे सुद्धा दोन्ही पॉईंट्स आले तर 36/24 येईल आणि हे डिवाइड केलं तर याचा आन्सर येणार आहे 3/2 तुम्ही बघू शकता LHS इज नॉट इक्वल टू RHS ते सुद्धा इथं लिहिणं गरजेचं आहे LHS इज नॉट इक्वल टू RHS म्हणजे हे दोन लाईन एकमेकांना पॅरलर नाही आहेत पॅरलर कधी असतील ज्यावेळेस LHS इज इक्वल टू RHS झाला हा कॉन्व्हर्स आहे कॉन्व्हर्स नुसार आपण काढलेलं आहे की बाबा नाही आहेत त्यांची लाईन पॅरलर तर हे एकमेकांना पॅरलर नाही तर हा क्वेश्चन नंबर 1 होता त्याच्यातलाच क्वेश्चन नंबर 2 सेम तसंच आहे आपल्याला सॅटिस्फाईड करायचे इक्वेशन परत तेच आपल्याला कॉन्व्हर्स नुसार सॉल्व्ह करावं लागणार आहे म्हणजे काय करणार आहे आपण LHS इज इक्वल टू RHS व्हॅल्यू टाकायच्या गरजेच्या व्हॅल्यू काय लिहिणार आहे आपण तेच PE च्या व्हॅल्यू लिहिणार आहे PE अपॉन EQ इथे काय लिहिणार आहे मग 4/4.5 इथे काय येणार आहे आता हा 4.5 चा पॉईंट सरकवला तर 40 अपॉन किती येणार आहे 45 आणि किती 8/9 इथे सुद्धा तेच इथं काय करायची गरजच नाही व्हॅल्यू याचे 8/9 म्हणजे इथे काय आलेलं आहे LHS इज इक्वल टू RHS म्हणजे LHS इज इक्वल टू RHS आले म्हणजे ह्या दोन लाईन एकमेकांना काय पॅरलर आहेत सगळ्यांना समजलंय तर क्वेश्चन नंबर 3 हा तुम्ही करावा असं वाटतंय पण ठीक आहे पॉईंट मध्ये येतं मी तुम्हाला स्टार्ट करून देतो परत तीच मेथड आपल्याला प्रूव्ह करायला लागणार आहे कशी करणार आहे आपण प्रूव्ह
ही मेथड सुद्धा ह्याच पद्धतीने सॉल्व्ह करायची आपल्याला. पण त्याच्या आधी त्यांनी बघा आता मोठ्या मोठ्या लाईन जे आहेत हे दिलेले मी सांगण्याचा प्रयत्न करतो. पहिल्यांदा आपल्याला काय फाइंड करावं लागणार आहे इथे, हे डिस्टन्स फाइंड करायचं, हे डिस्टन्स, ह्या चारही डिस्टन्स फाइंड करणं गरजेचं आहे. 4 डिस्टन्स फाइंड कसं करायचं ते बघा तुम्ही. पहिल्यांदा आपण काय लिहिणार आहे इथं, ई क्यू इज इक्वल टू काय करणार आहे आपण, पी क्यू मायनस पीई हे करणे गरजेचं आहे. आता ती व्हॅल्यू किती आहे तुम्ही बघू शकता इथे, व्हॅल्यू किती आहे 1.28 मायनस 0.8. म्हणजे बघा हे पूर्ण व्हॅल्यू मधून, त्या पूर्ण व्हॅल्यू मधून आपल्याला 0.8 मायनस करायचं. ऑलरेडी मी ते आन्सर मध्ये डायग्राम मध्ये लिहिलेलं आहे, बट ते तुम्ही फाइंड करा. त्याच्यानंतर पुढे काय करणार आहे आपण, एफ आर इज इक्वल टू पी आर मायनस पी एफ. म्हणजे इथे पण तेच येणार आहे, तुम्ही मेन्शन केले तसंच काय 2.58 मायनस 0.36. आन्सर किती येणार आहे 2.20. तर ते तुमचा आन्सर आहे. आता ह्या व्हॅल्यू आपल्याला प्लॉट करून आन्सर काढायचे. पुढे LHS इज इक्वल टू RHS. परत तेच काय लिहिणार आहे इथे, LHS इज इक्वल टू RHS प्रूव्ह करायचं आहे. मग LHS तेच PE अपॉन EQ. इकडच्या साईडला काय येणार आहे PF अपॉन FR. व्हॅल्यू टाकायला लागते ना आपल्याला. व्हॅल्यू किती आहे 0.8 अपॉन 0.18 अपॉन 1.1. इथे किती येणार आहे 0.36 अपॉन 2.2. त्यानंतर इथे किती एक पॉईंट सर्कल तर किती येणार आहे 1.8 अपॉन 11. अजून एक पॉईंट सर्कल तर किती येणार आहे 18 अपॉन 110. फायनल आन्सर हे जर डिवाइड केलं तर आन्सर किती येणार आहे 9 अपॉन 55. 2 नी डिवाइड करा तुम्हाला आन्सर मिळेल 9 अपॉन 55. तर इथेही आपल्याला पॉईंट सरकावं लागेल. एक पॉईंट सरकवला तर किती येणार आहे 22. अजून एक सरकवला तर किती येणार आहे 36 अपॉन 220. हे डिवाइड करा 2 नी तर किती येणार आहे 18 अपॉन 110. अजून एक परत एकदा 2 नी केलं किती येणार आहे 9 अपॉन 55. म्हणजे इथेही LHS इज इक्वल टू काय आलेलं आहे RHS. LHS इज इक्वल टू काय आलं RHS. LHS इज इक्वल टू RHS असेल तर हे एकमेकांना काय असणार आहे पॅरलल असणार. आय होप सगळ्यांना समजलं. तर क्वेश्चन नंबर 3 कडे जाऊया. तर आता क्वेश्चन नंबर 3 नीट समजून घेणं खूप गरजेचं आहे. नाही समजलं तुम्ही विचारू शकता. आता काय दिलं इन फिगर LM इज पॅरलल टू CB. म्हणजे कुठली कुठली लाईन ही बघा LM इज पॅरलल टू काय CB. आणि दुसरी लाईन कुठली LN त्याला पॅरलल काय CD. आणि प्रूव्ह दॅट AM अपॉन AB अँड AN अपॉन AD हे प्रूव्ह करायचं आपल्याला. E1 वगैरे लिहायचं आपण. आता नीट समजून घ्या की दोन ट्रँगल आपल्याला सॉल्व्ह करावं लागतील. म्हणजे काय लिहिणार आहे आपण प्रूफ मध्ये पहिल्यांदा इन ट्रँगल. नीट बघा प्रूफ मध्ये इन ट्रँगल ACB. आता ACB म्हणजे आपण कुठल्या ट्रँगल बद्दल बोलतो ACB म्हणजे हा वरच्या ट्रँगल बद्दल आपण बोलतो. हा वरच्या ट्रँगल बद्दल आपण बोलतो. तर ACB मध्ये कुठली लाईन कुठल्या लाईनला पॅरलल आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. कुठली लाईन कुठल्या लाईनला पॅरलल आहे ही लाईन ह्या लाईनला काय पॅरलल हे लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे काय लिहिणार आपण इथे LM इज पॅरलल टू CB. आता दुसरा ट्रँगल कुठला घेणार आहे आपण खालचा इन ट्रँगल ACB. त्याला कुठली लाईन असणार आहे LN पॅरलल टू CD असणार आहे. हे दोन कळलं. कुठल्याही थेरम नुसार तेही सगळ्यांना माहितच आहे. ते थेरम लिहायचे आपण किंवा मी एवढं लिहिलं तुम्ही BPT लिहू शकता तुमची मर्जी. BPT थेरम नुसार काय सांगतं की यांचे काय रेशो म्हणजे कसा म्हणजे तुम्ही बघूनही सांगू शकता की रेशो कसा असणार आहे AL अपॉन LC इज इक्वल टू AM अपॉन MB. कशावरतून BPT वरतून. इकडे सुद्धा तेच येणार आहे AL अपॉन LC इज इक्वल टू काय येणार आहे AN अपॉन ND. त्याला 1 म्हणूया आणि याला काय म्हणूया 2 म्हणूया. तर फ्रॉम 1 and 2 तुम्ही बघू शकता की दोन्ही साईडला एक व्हॅल्यू कॉमन आहे. कुठली ही व्हॅल्यू काय कॉमन. तर हे दोन सेम आहेत तर त्याच्या दुसऱ्या उरलेल्या प्रोपोर्शन मध्ये असणारे एकमेकांचे सेम असणार आहेत. मग तेही लिहूया आपण. काय लिहिणार आहे मग आपण AM अपॉन MB इज इक्वल टू AN अपॉन ND. तर आणि अजून काय करू शकतो आपण याच्यात की सपोज जर आपण हे इनवर्स केलं
म्हणजे इनवर्स म्हणजे उलट लिहिलं तर काय येणार आहे इथे एम बी अपॉन ए एम आणि एन डी अपॉन ए एन म्हणजे फ्रॉम इनवर्स. इथे तुम्ही कुठेतरी लिहू शकता, मी लिहिलेलं नाहीये. इनवर्स इनवर्स नुसार पुढे काय लिहिणार आहे आपण आता बोथ साइडचा मी 1 ऍड केला जसं मी याच्यात केला होता कॉन्व्हर्स मध्ये. काय करणार आहे ऍडिंग 1 टू द बोथ साइड 1 म्हणजे काय इकडे सुद्धा 1 ऍड करणार आणि राईट साइडला पण 1 आणि लेफ्ट साइडला सुद्धा काय करणार आहे 1 ऍड करणार. मग बेस सेम करायला लागणार आहे, ते क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागणार आहे. एम इकडे 1 ला आणि एन सुद्धा 1 ला मल्टिप्लाय करावं लागणार आहे. म्हणजे आन्सर काय येणार आहे याचं माझं एम बी प्लस ए एम अपॉन ए एम आणि एन डी प्लस ए एन अपॉन ए एन. आता इथे बघू शकता तुम्ही काय येणार आहे इथे एम बी प्लस ए एम केलं तर मला टोटल आन्सर काय येणार आहे ए बी. ते लिहिणार आहे मी इथं ए बी. त्याच्यानंतर पुढे काय लिहिणार आहे ए एन एन डी आणि ए एन ऍड केलं तुम्हाला फायनल आन्सर काय मिळणार आहे ए डी. ते सुद्धा लिहिणं गरजेचं आहे. ओके इथं मिळाल्याच्या नंतर याचं सुद्धा मी जे इनवर्स केलं होतं ते आहे तसं मी परत करणार आहे इनवर्स. म्हणजे इथं बाय इनवर्स नुसार काय येणार आहे इथं सुद्धा परत एम अपॉन ए बी इज इक्वल टू ए एन अपॉन ए डी. खाली काय लिहिणार आहे हेन्स प्रूफ. आय होप क्वेश्चन सगळ्यांना समजलेलं आहे. तर सगळ्यांनी परत एकदा हे 3च क्वेश्चन नीट सॉल्व्ह करावेत असं माझी इच्छा आहे. मग उद्या मी उर्वरित क्वेश्चन सॉल्व्ह करेन. मला 5 सॉल्व्ह करायचे होते बट नाही होऊ शकले, तेवढेच करा. ठीक आहे, थँक्यू.